Hello friends, myself Mr. Raut from Yeshwantrao Institute of Science, Satara. In last lecture, we have studied the topic nuclear chemistry and radioactivity, in which we study the magic numbers, nuclear stability, then position of proton and neutron in nucleus, position of electron, how nucleus become more stable, or which factor govern the stability of a nucleus. Now, in this lecture, we study some interesting facts about the nuclear chemistry. Then how nucleus become more stable and which are the nuclear reactions and due to which how much amount of energy is released during this reaction. So we start our lecture. Okay, first is nuclear potential. जर आपण एखाद्या न्यूक्लियसकडं तर न्यूक्लियसमध्ये बघितलं तर न्यूक्लियसमध्ये प्रोटॉन्स आहेत, न्यूट्रॉन्स आहेत आणि मग तिथे कोणती तरी एनर्जी असणं गरजेचं आहे. दॅट एनर्जी मस्ट बाइंड दॅट न्यूक्लियॉन्स टुगेदर इन न्यूक्लियस. म्हणजे कोणती तरी ताकद तिथे असणं गरजेचं आहे की जी काय करते की न्यूक्लियॉन्स एकत्र न्यूक्लियसमध्ये राहतात. So there are nuclear force of attraction between these nucleons holding them together. These are the attractive force between proton-proton, neutron-neutron and neutron-proton. मग तो जो attractive force असेल तो एकतर प्रोटॉन-प्रोटॉन मध्ये असेल, न्यूट्रॉन-न्यूट्रॉन मध्ये असेल किंवा प्रोटॉन-न्यूट्रॉन मध्ये असेल. These attractive force are independent of charge on a nucleons. न्यूक्लियॉन्स वर किती चार्ज आहेत त्या चार्ज वर हा अट्रॅक्टिव्ह फोर्स डिपेंड नाही. द पीपी एनएन पीएन अट्रॅक्शन कॉन्स्टिट्यूट न्यूक्लियर पोटेन्शियल विच इज रिस्पॉन्सिबल फॉर न्यूक्लियर स्टॅबिलिटी. हे सगळे न्यूक्लियर स्टॅबिलिटीसाठी हे पीपी एनएन पीएन टाइप ऑफ द इंटरॅक्शन हे रिस्पॉन्सिबल असतात. द नेक्स्ट इज न्यूक्लियर बाइंडिंग एनर्जी अँड मास डिफेक्ट. So here the binding energy is energy required to disable or break a whole system into a separate part of any atom. In atom, we observe that the nucleons present into the nucleus and we apply some amount of energy. जर आपण काही प्रमाणात एनर्जी त्या न्यूक्लियसला जर अप्लाय केली तर जे काही न्यूक्लियॉन्स आहेत ते न्यूक्लियॉन्स काय होऊ शकतात ते सेपरेट होऊ शकतात. तीच एनर्जी म्हणजे काय दोज एनर्जी इज कॉल्ड ॲज बाइंडिंग एनर्जी. द न्यूक्लियर बाइंडिंग एनर्जी इज एनर्जी दॅट वुड बी रिक्वायर्ड टू डिसेंबल और ब्रेक द न्यूक्लियस ऑफ एन ॲटम इनटू इट्स कंपोनंट पार्ट. मग कोणते कंपोनंट पार्ट तर न्यूट्रॉन प्रोटॉन हे न्यूक्लियस मधून बाहेर काढण्यासाठी ही लागणारी एनर्जी आहे. दॅट एनर्जी इज कॉल्ड ॲज न्यूक्लियर बाइंडिंग एनर्जी. आणि मग हे जे सब ॲटॉमिक पार्टिकल्स न्यूट्रॉन अँड प्रोटॉन्स आहेत त्यांना कलेक्टिव्हली काय म्हटलं जातं दोज आर प्रेझेंट इन न्यूक्लियस. सो दोज आर कलेक्टिव्हली कॉल्ड ॲज न्यूक्लियॉन्स असं त्यांना म्हटलं जातं. देन आफ्टर दॅट दिस मास ऑफ एन ॲटम ॲटॉमिक न्यूक्लियस इज युजुअली लेस दॅन सम ऑफ द इंडिव्हिज्युअल मासेस ऑफ कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स कन्स्टिट्युएंट प्रोटॉन्स अँड न्यूट्रॉन्स. म्हणजे जर तुम्ही इंडिव्हिज्युअल ॲटॉमिक मास जर कन्सिडर केलं तर ते नेहमी कमी बसतं कमी भरतंय. कशापासून तर मास ऑफ कन्स्टिट्युएंट प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन्स ह्या दोन्हीची मासची बेरीज केली आणि ॲटॉमिक मासची जर बेरीज केली तर ती थोडीशी कमी असते. मग काय आहे तर त्याच्यासाठी एक इक्वेशन आहे आइन्स्टाईन इक्वेशन इज इक्वल टू एमसी स्क्वेअर. बाय युजिंग दिस इक्वेशन वी स्टडी दिस इज व्हाय दिस मास डिफेक्ट इज देयर or where this missing mass is gone, and this missing mass is called as mass defect and represent the energy that was released when nucleus was formed. Now delta m is equal to calculated mass minus observed mass. म्हणजे ऍक्च्युअली कॅल्क्युलेट आपण जे करतो ते मास हे नेहमी जास्त असतं. म्हणजे नंबर ऑफ प्रोटॉन्स मास ऑफ नंबर ऑफ प्रोटॉन्स प्लस मास ऑफ नंबर ऑफ न्यूट्रॉन्स. दीज आर द कॅल्क्युलेटेड मास. And if we observe
direct mass of an atom, which is observed mass. And calculate mass is always more than that of the observed mass, due to which delta M, this mass defect, is observed. Now the unit of this nuclear mass and energy. The nuclear mass is expressed in atomic mass unit U, which is exactly 1/12 of the mass of the C12 atom. Thus, 1 U is equal to 1/12 mass of carbon 12 is equal to 1.66 into 10 raised to 27 kg. किती असणार आहे? तर 1.66 into 10 raised to 27 kg. 1.26 into 10 raised to 27 kg एवढं त्याचं atomic mass असणार आहे. The energy release in the conversion of 1 U mass into energy is given by E is equal to mc square. And the energy ही या पद्धतीनं दिली जाते. आता एक्सप्रेशन फॉर न्यूक्लिअर बाइंडिंग एनर्जी. कन्सिडर न्यूक्लियर. एखादा न्यूक्लिअर तुम्ही कन्सिडर केला तर तो कसा आपण कन्सिडर करतो? ए एक्स झेड या प्रकारे आपण न्यूक्लियर कन्सिडर करणार आहे. आता नाउ इन दिस कन्सिडरेशन बघा, याच्यामध्ये आपण हा न्यूक्लियर कन्सिडर केलेला आहे. ओके, दिस इज न्यूक्लियर ए बाय झेड या प्रकारे न्यूक्लियर कन्सिडर करतो. मग हा जो न्यूक्लियर आहे, हा न्यूक्लियर दॅट कंटेन झेड प्रोटॉन. प्रोटॉनची संख्या किती आहे? झेड. and A minus Z number of neutrons. Suppose the mass of a nuclei is M. Mass M दिलेला आहे. Mass of proton is MP. हे कोणाचं मास आहे? प्रोटॉनचं मास आहे. Mass of neutron is Mn. न्यूट्रॉनचं मास कसं दिलेलं आहे? Mn या पद्धतीनं दिलेलं आहे. मग याच्यामध्ये बघा नेक्स्ट स्टेप. ओके, सो मास डिफेक्ट. मास डिफेक्ट कसा काढला जातोय? तर ए मायनस झेड एम एन प्लस, म्हणजेच काय? ए मायनस झेड म्हणजे न्यूट्रॉन, मास ऑफ द न्यूट्रॉन, टोटल नंबर ऑफ न्यूट्रॉन मायनस मास ऑफ द न्यूट्रॉन, प्लस झेड इंटू मास ऑफ द प्रोटॉन प्लस झेड इंटू मास ऑफ द इलेक्ट्रॉन. सो फ्रॉम these we can calculate delta M is equal to A minus Z Mn plus Z Mp plus Z Me minus M. So we can write A minus Z Mn plus Z. We have common from this both Z. So Mp plus Me bracket complete minus M. Now Mp mass of proton plus mass of electron. ह्या mass ची जर तुम्ही बेरीज केली then we can write mass Mz असं आपण तिथे लिहू शकतो. Mh आपण काय? mass of proton plus mass of electron become Mh असं आपण लिहू शकतो. Where Mp plus Me is equal to Mh mass of hydrogen atom. Thus delta M is equal to Z Mp plus A minus Z Mn minus M. या प्रकारे डेल्टा एम आपल्याला मिळेल. सो डेल्टा एम इज नथिंग बट मास डिफेक्ट. So mass defect delta M is related to binding energy of nucleus. By Einstein equation, we can write delta E is equal to delta M into C square. So here we observe that delta E बघा कशा प्रकारे इथे दिलेलं आहे. तर न्यूक्लियर एनर्जी इज मेजर. But delta is binding energy, delta M is mass defect. Nuclear energy is measured in a millions electron volt, ME volt. म्हणजे याच्यामधून जी काय एनर्जी आपल्याला मिळणार आहे, जेवढं मास डिफेक्ट आपल्याला मिळतो त्यामध्ये मिलियन्स इलेक्ट्रॉन व्होल्ट मध्ये त्याची एनर्जी इथं काउंट केली जाते. Then graph of binding energy per nucleons. Here we observe that if we go from hydrogen to uranium, then the binding energy per nucleons, ही binding energy per nucleons ही वाढत जाते. 8 mega electron volt अशा प्रकारची वाढत जाते. And number of nucleons ही या साइडला या बाजूला number of nucleon along to x axis ते number of nucleon ची संख्या वाढते. So we observe that from this graph initially number of nucleons are very less, but comparatively binding energy is very high. And after
iron, binding energy slowly goes on decreases up to uranium. Now, here another graph in which we observe that binding energy per nucleon of each atom and atomic number. जसा atomic number वाढत जातोय तसं binding energy पण काय होत जाते, वाढत जाते up to cobalt, zinc, iron इथपर्यंत ती वाढणार आहे. After that it goes on decreases. Then binding energy per nucleons and nuclear stability. आता लाईट न्यूक्लियाय ज्याच्यामध्ये atomic number less than 30 ज्यांचे असणार आहेत ते काय करतील, दे पिक विथ ए व्हॅल्यू इन मल्टिपल ऑफ 4. फॉर एक्झाम्पल हिलियम 24, कार्बन 612, ऑक्सिजन 816 आर मोर स्टेबल. म्हणजे ज्याचा ॲटॉमिक नंबर 30 पेक्षा कमी आहे असे काय होणार आहेत, तर त्यांची पीक व्हॅल्यू बघा, पीक विथ ए व्हॅल्यू इज मल्टिप्लाय बाय 4. प्रत्येक वेळी 4 न वाढेल अशी ती व्हॅल्यू आपल्याला मिळते. या ग्राफ मध्ये जर तुम्ही बघितलं तर 3 असेल, इथे 4 असेल, 4च्या आसपास, पुन्हा 8च्या आसपास असे व्हॅल्यू ते वाढत जातात. इनिशियली बाइंडिंग एनर्जीच्या व्हॅल्यू ह्या ट्रिमेंडसली वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि ह्यांच्यामध्ये जास्त स्टेबिलिटी आहे. फॉर एक्झाम्पल हेलियम, कार्बन, ऑक्सिजन, दीज आर द मोर स्टेबल. आता मीडियम मास न्यूक्लियाय ज्यांच्यामध्ये 30 आणि 90 ह्यांच्यामध्ये ज्यांचं मास आहे म्हणजे ॲटॉमिक नंबर आहे ते मीडियम मास न्यूक्लिया येतात. त्याच्यामध्ये बाइंडिंग एनर्जी टिपिकली फ्रॉम 8 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट फॉर ॲटॉमिक नंबर 16 टू नियरली 8.3 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट बिटवीन 28 and 32, and it remained nearly constant 8.5 beyond these as shown in broad maxima. म्हणजे आपण ह्या ग्राफ मध्ये जर बघितलं तर ह्या मॅक्झिमा, ब्रॉड मॅक्झिमा मध्ये ती बाइंडिंग एनर्जी 8.5 नंतर सरासरी ती स्थिर होत जाते. आणि हा ब्रॉड मॅक्झिमा आपल्याला मिळतो. असं मोठ्या प्रमाणात असं ब्रॉड हा मॅक्झिमा मिळतो की जिथं बाइंडिंग एनर्जी ही स्थिर होत जाणार आहे. आता हेवी न्यूक्लियर ज्यांचं आहे ज्याचा ॲटॉमिक नंबर 90 पेक्षा जास्त आहे ह्यांची बाइंडिंग एनर्जी डिक्रीज फॉर मॅक्झिमम 8.79 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट. जास्तीत जास्त 8.89 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट पर्यंत ती कमी होऊ शकते, पण त्याच्या खाली जास्त ती येत नाही. 7.7 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट पर्यंतच ती येते. फॉर ए 210 बिस्मथ 209 इज अ स्टेबल न्यूक्लियर, म्हणजे हायेस्ट मास असणारा स्टेबल न्यूक्लियर हा बिस्मथ आहे. बियॉन्ड दिस ऑल न्यूक्लियर आर रेडिओ. याच्या पुढे सगळे न्यूक्लियस हे कशा आपल्याला मिळतात, रेडिओ ऍक्टिव्ह मिळतात. देन कॅल्क्युलेशन फॉर बाइंडिंग एनर्जी पर न्यूक्लियर ऑफ आयर्न. आयर्न साठी तुम्ही जर बाइंडिंग एनर्जी कॅल्क्युलेशन जर बघितलं तर मास ऑफ प्रोटॉन इज इक्वल टू 1.00782 ॲटॉमिक मास युनिट. हे एका प्रोटॉनचं मास दिलेलं आहे. ओके, दिस इज मास ऑफ सिंगल प्रोटॉन. एका प्रोटॉनचं मास 1.00782 ॲटॉमिक मास युनिट. एका न्यूट्रॉनचं मास किती दिलेलं आहे, तर मास ऑफ सिंगल न्यूट्रॉन बघा हियर, मास ऑफ न्यूट्रॉनचं मास किती दिलेलं आहे 1.00865 ॲटॉमिक मास युनिट. मास ऑफ अ सिंगल न्यूट्रॉन इथं आपल्याला दिलेलं आहे. आता आफ्टर दॅट 26 प्रोटॉन्स आर देयर. देन बघा आयर्न मध्ये प्रोटॉनची संख्या 26 आहे. त्यामुळे 26 मल्टिप्लाय बाय 1.00782 याचं उत्तर किती येणार आहे 26.2034 एवढं येणार आहे. ओके, आता याच्यामध्ये नंबर ऑफ न्यूट्रॉनची संख्या किती आहे तर 56 मायनस 26 असे नंबर ऑफ न्यूट्रॉनची संख्या किती येणार आहे 30 येणार आहे. मग आता मास ऑफ न्यूट्रॉन इथं काय दिलेलं आहे, न्यूट्रॉनचं मास दिलेलं आहे. मग त्याच्यानुसार मास ऑफ न्यूट्रॉन इज इक्वल टू 30 मल्टिप्लाय बाय 1.0086665 ॲटॉमिक मास युनिट. सो मास ऑफ न्यूट्रॉनचं मास किती येणार आहे 30.25995 मास ऑफ न्यूट्रॉन आपल्याला मिळेल. मग आपण इंडिव्हिज्युअली मास काढलं, 26 प्रोटॉनचं मास काढलं, हे 26 प्रोटॉनचं मास काढलं, हे न्यूट्रॉनचं मास काढलेलं आहे. आता टोटल मास ऑफ 56 न्यूट्रॉन हे जर पाहिजे असेल
तर न्यूट्रॉनचं न्यूक्लिऑन 56 न्यूक्लिऑन, ह्या 56 न्यूक्लिऑन इथे किती आहेत 30 आहेत आणि इथे किती आहेत 26 आहेत. टोटल न्यूक्लियॉन किती झाले 56 न्यूक्लिऑन झाले. त्यांचं टोटल मास यांची बेरीज केली तर ती किती येणार आहे 56.4634. सो मास डिफेक्ट हा आपल्याला मिळतोय किती तर मास ऑफ एफईचं मास ऍक्च्युली किती दिलेलं आहे एवढं दिलेलं आहे. मिळालं किती पाहिजे म्हणजे याच्यामध्ये जर मास तुम्हाला हे मास मिळते हे कॅल्क्युलेटेड मिळतं आणि जर दोन्हींची बेरीज केली तर हे मास मिळतं म्हणजे मास डिफेक्ट काहीतरी आपल्याला मिळतोय. सो मास डिफेक्ट हा किती मिळतोय तर या प्रकारे आपल्याला मास डिफेक्ट मिळणार आहे. सो डेल्टा एम ही व्हॅल्यू ही 56.4634 मायनस हे दिलेलं आलेलं मास आहे एका मास ऍटमचं म्हणजे आयनचं मास हे 55.934932 एवढं आहे आणि मग यांची वजाबाकी केली तर किती येते 0.528468 ऍटॉमिक मास युनिट म्हणजे 0.528468 ऍटॉमिक मास युनिट एवढं आपल्याला मिळतं. हे काय डेल्टा एम हा आपल्याला काय मिळाला डेल्टा एम मिळालेला आहे. सो फ्रॉम दिस बाइंडिंग एनर्जी डेल्टा एम इंटू 931.5 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट ह्याच्यानुसार बाइंडिंग एनर्जी किती मिळणार आहे 0.528468 मल्टिप्लाय बाय 931.5 ह्याचं उत्तर किती येते बघा 492.267942 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट. आणि मग बाइंडिंग एनर्जी पर न्यूक्लियॉन्स एका न्यूक्लियॉन साठी लागणारी बाइंडिंग एनर्जी हे आपल्याला काढायची ती किती मिळेल तर 492.267942 divided by 56 is equal to 8.719 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट एवढे आपल्याला मिळणार आहे. म्हणजे या पॉइंट मध्ये आपण एका न्यूक्लियॉन साठी लागणारी बाइंडिंग एनर्जी काढली. बाइंडिंग एनर्जी पर न्यूक्लियॉन मग प्रोटॉन असेल किंवा न्यूट्रॉन असेल ती किती तर 8.790 मेगा इलेक्ट्रॉन व्होल्ट एवढी बाइंडिंग एनर्जी आपल्याला इथं गरजेची आहे. Now next point is radioactivity. Let's see toward these four pictures in which first picture radium metal is there, then bomb blast is there, then nuclear power plant and dinosaurs. आता हे चार एक्झाम्पल आहेत हे एक्झाम्पल रेडिओ ऍक्टिव्हिटीशी रिलेटेड आहे. मग याच्यामध्ये पहिला पॉइंट आहे रेडिओ ऍक्टिव्हिटी. Radioactivity is related to radioactive elements. For example, uranium, radium, thorium, those are the radioactive elements. An element is radioactive if nucleus of an atom is unstable. या ज्या ॲटमचे न्यूक्लियस आहेत ते कसे असतात अनस्टेबल असतात. The phenomenon in which nuclei spontaneously emit a nuclear particle and gamma radiation transforming to a different nuclear is called as radioactivity. ज्याच्यामध्ये स्पॉन्टेनियस इमिशन ऑफ रेडिएशन आपल्याला न्यूक्लियस मिळतं आणि त्याच्यापासून तो न्यूक्लियर रेडिओ आपल्याला मिळतो त्यालाच न्यूक्लियर रेडिओ असं म्हटलं जातं. दिस फेनॉमेना इज रिलेटेड टू न्यूक्लियस. कुणाशी रिलेटेड आहे तर तो न्यूक्लियसशी रिलेटेड हा फेनॉमेनॉन आपल्याला पाहायला मिळतो. आता याच्यामध्ये नेक्स्ट पॉइंट बघा रेडिओएक्टिव्ह डीके. इट डज नॉट डिपेंड्स ऑन बघा 5 फॅक्टर्स आर देयर. फर्स्ट स्टेट ऑफ केमिकल कॉम्बिनेशन, सेकंड इज टेम्परेचर, थर्ड इज एज ऑफ न्यूक्लियस, फोर्थ इज प्रेशर and fifth is presence of catalyst. Rate of decay, it denotes number of nuclei of its atom which decay in unit time. एका ठराविक टायमिंग मध्ये किती न्यूक्लियस हे डिके होत आहे हे रेडिएशन इमिट करत आहे हा रेट ऑफ डिकेच्या नुसार आपण काढू शकतो. दिस ऑल्सो कॉल्ड ॲज ऍक्टिव्हिटी ऑफ रेडिओ एलिमेंट्स. आता now dn is number of nuclei that decay within a time interval dt. Then the rate of decay at any time t is given by कसा रेट दिला जाईल तर rate of decay is equal to minus d of
एन डिवाइड बाय dt अशा प्रकारे रेट दिला जातो. आता युनिट ऑफ दिस रेडिओ डिके इज डिसइंटिग्रेशन पर सेकंड. रेट ऑफ डिके युनिट कसं असणार आहे, डिसइंटिग्रेशन पर सेकंड, DPS. नाउ एक्सप्रेशन फॉर रेट लॉ. The rate of decay of radioactive element is proportional to number of nuclei present at that instant. So rate is equal to minus rate of decay d of n divided by dt is directly proportional to number of nuclei present at that instant. So this is minus sign because as time goes on, here disintegrating nucleus goes on decreases, that number goes on decreases, or minus d of n divided by dt is equal to lambda t, where lambda is called as decay constant. So minus d of n dt is rate of decay at any time t, and n is number of nuclei present at that time t. Now expression for decay constant. First we see that minus d of n divided by dt is equal to lambda t. We have already seen this. So rearrange this equation, then we can write minus d of n divided by n is equal to minus lambda t. जर आपण हे इक्वेशन रिअरेंज केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, मायनस लॅम्बडा टी अशी व्हॅल्यू मिळेल. आता हे वरचं इक्वेशन आपण इंटिग्रेट करायचे. सो इंटिग्रेट अबाउट इक्वेशन. ओके, ठीक आहे, हे इक्वेशन आपण इंटिग्रेट करणार आहे. इंटिग्रेट केल्यानंतर काय येणार आहे, इथे इंटिग्रेशन येईल. ओके, इंटिग्रेशन आपल्याला इथं इंटिग्रेशन मिळणार आहे, आणि मग इंटिग्रेशन मायनस डी ऑफ एन डिवाइड बाय एन इज इक्वल टू, हे मायनस साइन, इथलं मायनस साइन येणार आहे, इंटिग्रेशन ऑफ लॅम्बडा dt. मग इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन x dx हे काय येतं, लॅन ऑफ x. त्याच्यानुसार इंटिग्रेशन काय येणार आहे, लॅन ऑफ n, मायनस साइन ऍज इट इज, लॅम्बडा ऍज इट इज. सो 1 इंटिग्रेशन ऑफ 1 ऑफ dt हे काय येणार आहे, t येणार आहे, अँड c हा एक कॉन्स्टंट त्यामध्ये ऍड करावा लागेल. सो c become one of the constant. So first determine the value of c. आपण जर c ची व्हॅल्यू काढली आणि इक्वेशन 1 मध्ये टाकली तर ती कशी काढावी लागेल आपल्याला, तर t is equal to 0 when timing is equal to 0 n become n0. ओके, सो इक्वेशन 1 become, इक्वेशन 1 कसं येईल, तर c च्या जागी आपण काय लिहू शकतो, तर t हा जर आपण 0 टाकला तर ही व्हॅल्यू, ही टर्म काय येणार आहे, 0 येणार आहे, आणि n च्या जागी n0 टाकला तर काय येणार आहे, लॅन ऑफ n0 इज इक्वल टू c. तेव्हा c ची व्हॅल्यू काय आली, लॅन ऑफ n0. सो व्हॅल्यू ऑफ c इज लॅन ऑफ n0. सो पुट दिस व्हॅल्यू ऑफ c इन इक्वेशन 1. या इक्वेशन 1 मध्ये जर ही व्हॅल्यू पुट केली तर लॅन ऑफ n इज इक्वल टू लॅम्बडा t प्लस लॅन ऑफ n0 प्लस लॅन ऑफ n0, या प्रकारे ती व्हॅल्यू येईल. नाउ रिअरेंज दिस इक्वेशन, हे इक्वेशन आपण रिअरेंज करायचे आहे. हा जो व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू या साईडला आली, सो लॅम्बडा टी इज इक्वल टू, ही व्हॅल्यू ह्या बाजूला गेली, सो पॉझिटिव्ह साइन बिकम निगेटिव्ह साइन, लॅन ऑफ n0 ऍज इट इज मायनस लॅन n0. आता दोन लॅन यांची वजाबाकी असेल तर हे या प्रकारे लिहिलं जातं, n0 डिवाइड बाय n. सो लॅम्बडा टी इज इक्वल टू लॅन ऑफ n0 डिवाइड बाय n. सो लॅम्बडा इज इक्वल टू, टी व्हॅल्यू कुठे जाणार आहे, इथं जाणार आहे, 1 अपॉन टी लॅन ऑफ n0 डिवाइड बाय n. आणि मग ह्याच्यामध्ये बघा, लॅन कन्व्हर्टेड इनटू लॉग बाय युजिंग 2.303 काय इथं वापरलं जाईल, लॉग मध्ये जर कन्व्हर्जन आपल्याला हवं असेल तर ती व्हॅल्यू काय होणार आहे, इथं 2.303 अशी व्हॅल्यू आपल्याला मिळेल. आणि या लॅनचं कन्व्हर्जन कशामध्ये होणार आहे, कन्व्हर्टिंग टू लॉग टू द बेस 10. So decay constant is equal to 2.303 divided by t log to the base 10 n0 divided by n. This is equation 3. आता इक्वेशन 2 जर आपण बघितलं त्याचा जर एक्सपोनंट घेतला, काय केलं आपण, इक्वेशन 2 चा एक्सपोनंट आपल्याला घ्यायचा आहे, याचा एक्सपोनंट आपण घेतला तर हे इक्वेशन आहे, याचा एक्सपोनंट जर आपण घेतला तर इक्वेशन इथे येणार आहे. बघा, n0 डिवाइड बाय n एक्सपोनंट घेतला तर लॅन निघून जाणार आहे, आणि मग हा जो लॅम्बडा टी तो कुठे जाणार आहे, ई रेस टू लॅम्बडा टी जाणार आहे. आणि मग n0 n इज इक्वल n0 इकडे व्हॅल्यू जाईल, n इज इक्वल टू n0 ई रेस टू लॅम्बडा टी अशी व्हॅल्यू आपल्याला इथं मिळेल.
सो नेक्स्ट हाफ लाईफ ऑफ रेडिओ इलेमेंट. हाफ लाईफ म्हणजे काय, तर टाइम निडेड फॉर गिवन नंबर ऑफ न्यूक्लिया टू डीके एक्झॅक्टली टू हाफ ऑफ द ओरिजिन व्हॅल्यू. ही ओरिजिनल व्हॅल्यू त्याच्या अर्ध्या बरोबर करण्यासाठी लागणारा टायमिंग आहे हा हाफ लाईफ पिरियड असं म्हटलं जातं. Each radioisotope with its own half-life time denote T1 half. त्याचं युनिट काय, सेकंड, मिनिट, आवर, डे अँड इयर्स या प्रकारचे युनिट. As T is equal to T0, N is equal to N0. Hence, at T is equal to T1 half, we can write N is equal to N0 divided by 2. Substituting this value N and T in equation, then lambda is equal to 2.03 divided by T1 of log to the base 10, N0 divided by N0 divided by 2. N0 N0 एकमेकाला निघून जाईल, log to the base 10 2 राहील, त्याचं उत्तर 0.1310 एवढं त्याचं उत्तर येणार आहे. आणि मग यांची जर व्हॅल्यू काढली लॅम्बडाची तर ती लॅम्बडा इज इक्वल टू 0.693 डिवाइड बाय T1 हाफ. आणि मग T1 हाफ घेतलं तर काय येणार आहे, T1 हाफ इज इक्वल टू 0.693 डिवाइड बाय लॅम्बडा. अशा प्रकारे आपण इथं T1 हाफ ची व्हॅल्यू काढतो. This is half life of radioactive element. Now the graphical representation. ह्याचा जर ग्राफ आपण काढला तर ग्राफ log to the base 10 N0 ही लॉग ऍक्टिव्हिटी हे आपण काय करतोय इथं घेतोय. आणि मग लॉग ऍक्टिव्हिटी जर आपण घेतली तर अकॉर्डिंग टू दिस लॉग ऍक्टिव्हिटी, ह्या लॉग ऍक्टिव्हिटी इथं आपण घेतली तर याचा स्लोप येणार आहे. हा स्लोप म्हणजेच काय असणार आहे, ही व्हॅल्यू असणार आहे. y इज इक्वल टू mx प्लस c या प्रकारचं इक्वेशन आहे, फक्त निगेटिव्ह स्लोप आहे याचा. आणि मग याचा इंटरसेप्ट आहे, हा इंटरसेप्ट हा असेल. ओके, या प्रकारे आपल्याला इथं व्हॅल्यू मिळणार आहे. सो नेक्स्ट ग्राफ, ऍक्टिव्हिटी वर्सेस टाइम. सुरुवातीला कुठल्या एलिमेंटची ऍक्टिव्हिटी ही एकदम जास्त असणार आहे. नंबर ऑफ ऍक्टिव्ह म्हणजे न्यूक्लिया हे सगळ्यात जास्त असणार आहे. And as time goes on, जसं टायमिंग पुढे जाईल तसं ऍक्टिव्हिटी कमी कमी होत जाणार आहे. आता बघा एक पिक्चर इथं तुम्हाला मी दाखवलंय, मेरी क्युरी. शी इज वन ऑफ द सायंटिस्ट हू, तिचे जे प्रयोग आहेत हे मॅक्झिमम हे रेडिओ ऍक्टिव्हिटी रिलेटेड एक्सपेरिमेंट तिनं सगळ्यात जास्त केलेले आहे. वन ऑफ द इन्स्पिरेशन फॉर ऑल ऑफ अस. सो नेक्स्ट युनिट ऑफ रेडिओएक्टिव्हिटी इज क्युरी. ती युनिट काय असणार आहे, क्युरी. आता युनिट ऑफ रेट ऑफ रेडिओएक्टिव्ह डीके इज डिसइंटिग्रेशन पर सेकंड. आता ही रेडिओएक्टिव्हिटी कशी मिळते बघा, मोड ऑफ डीके एक तर अल्फा डीके असतो, बीटा डीके असतो आणि गॅमा डीके असतो. ओके, इथं आपण थांबूया या लेक्चरमध्ये. आणि या लेक्चरमध्ये आपण मोड ऑफ डीके हे बघितले, ग्राफिकल रिप्रेझेंटेशन बघितलं, लॅम्बडाची व्हॅल्यू कशी काढायची ती बघितली, न्यूक्लिअर स्टॅबिलिटी हे कशा प्रकारे असतात ते बघितले. आता नेक्स्ट लेक्चरला आपण हे अल्फा बीटा रेडिएशन्स हे रेडिएशनचा अभ्यास करणार आहोत. धन्यवाद.